તમારી ઇંગ્લિશ વાપર કરો તમે વાત નહીં ત્યારે લેખાચા જો મુખ્ય મુદ્દા આહે તો તુમચ્યા પુઢે માંડાયચા પ્રયત્ન કરતો औद्योगिकरणाला सुरुवात युवकमध्ये झाली आणि त्यावेळी इंग्लंडमधले जमीनदार आणि नवा उगवता कारखानदार वर्ग यांच्या हितसंबंधांमध्ये एक संघर्ष निर्माण झाला. पण इंग्लंडमधल्या औद्योगिकरणाच्या आधी इंग्लंडमध्ये जमिनीचं तुकडेबंदीची चळवळ झाली होती आणि विशेषतः लोकरीचा धंदा किफायतशीर होतो असं म्हटल्यानंतर तिथल्या जमीनदाराने कुळाला दिलेल्या जमिनी त्यांच्याकडनं परत घेऊन पिढ्यानपिढ्या दिलेल्या जमिनी सुद्धा परत घेऊन सर्व लांब आपल्या पसरलेल्या जमिनींना कुंपण घालून शेती व्यापारी दृष्ट्या आणि विशेषतः लोकरीच्या धंद्याची चालू केली होती. कुंपण घालण्याची पद्धत आणि तुकडे बंदीची चळवळ ही इंग्लंडमध्ये पहिल्यांदा झाल्यामुळे इंग्लंडमध्ये जेव्हा कारखानदारीला सुरुवात झाली त्यावेळी इंग्लंडमधला जमीनदार वर्ग हा असंघटित किंवा ज्याला काही त्याचं काही कुठे ऐकत नाही अशी काही त्याची परिस्थिती नव्हती. हा मजबूत वर्ग होता आणि बराच काळ जमीनदारांचं प्राबल्य हे तिथल्या वरच्या सभागृहामध्ये म्हणजे हाऊस ऑफ लॉर्ड्स मध्ये आणखी कारखानदारांचं प्रभुत्व हे हाऊस ऑफ कॉमन्स मध्ये अशा तऱ्हेची परिस्थिती इंग्लंडमध्ये बराच काळ राहिली होती. त्यावेळी परदेशातनं धान्य आयात करून त्याच्या किमती खाली ठेवाव्यात किंवा नाही स्वतंत्र बाजारपेठ ठेवायची म्हटली तर धान्यधुन्य परदेशात जर स्वस्त मिळत असेल तर ते आणायला परवानगी पाहिजे. आणायला परवानगी पाहिजे असं म्हणणारा कारखानदारांचा वर्ग कारखानदारांची बाजू मांडणारे अर्थशास्त्रज्ञ आणि दुसऱ्या बाजूला शेतकऱ्यांची किंवा जमीनदारांची बाजू मांडणारे शेतकऱ्यांची म्हणण्यापेक्षा जमीनदारांची म्हणणं योग्य आहे की अशा तऱ्हेची धान्याची आयात केल्यामुळे सर्व देशावरती विपरीत परिणाम होतो अशी बाजू मांडणारे यांच्यामध्ये एक मोठा वादविवाद. त्या वादविवादाला अर्थशास्त्रीय वाङ्मयामध्ये साहित्यामध्ये धान्याच्या आयाती संबंधीचे कायदे करण्यासंबंधीचा वादविवाद कॉर्न लॉज कॉर्न म्हणजे मका मक्याची आहे याच्या संबंधी झालेला वादविवाद अशी भाषा वापरली असा शब्द वापरला जातो. आणि त्यावेळी पहिल्यांदा संबंध विकासाच्या प्रक्रियेमध्ये शेतीचं काय स्थान शेतीचं उत्पादन कसं वाढवता येईल यासंबंधी चर्चा झाली. त्याचा निष्कर्ष काय निघाला हा मुद्दा महत्वाचा नाही कारण निष्कर्ष असा काही पंडितांची वादविवादाची सभा भरली आहे आणि हा पंडित जिंकला का तो पंडित जिंकला असं वादविवादाच्या सभेत ठरतं असं फारसं कधी होत नाही. हिंदुस्थानात फक्त शंकराचार्यांनी बौद्ध मताचा पराभव बौद्ध पंडितांचा पराभव करून केला असं मानलं जातं. नाही तर शाब्दिक वादविवाद कधी निष्कर्ष एखाद्या निष्कर्षा घेऊन निघतात असं काही फारसं होत नाही. त्यानंतर जवळजवळ 200 वर्षांनी पहिली समाजवादी क्रांती जेव्हा झाली तेव्हा रशियामध्ये अशाच प्रकारचा वाद निर्माण झाला. भांडवलशाही पद्धतीची कारखानदारी इंग्लंडमध्ये चालू करताना शेतीमधनं निघणारी बचत ही कशी वापरली जावी याचा ज्यात वादविवादात उहापोह झाला असा एक वादविवाद झाला. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या पद्धतीचं औद्योगिकरण जेव्हा समाजवादी औद्योगिकरण रशियामध्ये होऊ घातलं त्यावेळी अशा तऱ्हेचा वादविवाद झाला. रशियामधल्या या वादविवादाचं काही महत्व आहे कारण रशिया स्वतःला मार्क्सवादी देश म्हणत होता आणि मार्क्सनी फार स्वच्छपणे असं सांगितलं आहे
की औद्योगिकरणाकरता लागणारं भांडवल हे कारखान्यामध्ये काम करणाऱ्या श्रमिकांच्या कामगारांच्या शोषणातून येतं. शेतीचा काही संबंध नाही. शेती ही अडाणी अवस्था आहे, प्रिमिटिव्ह अवस्था आहे. आणि कारखानदारी करता लागणारं भांडवल हे काही अशा अडाणी अवस्थेतनं अडाणी क्षेत्रातनं तयार होत नाही, ते कारखान्यामध्ये काम करणाऱ्या कामगारांच्या शोषणातून तयार होतं असं मार्क्सने आग्रहाने मांडलेलं. मग रशियासारख्या समाजवादी देशामध्ये औद्योगिकरण करायला काही अडचण असूच नाही. कामगारांचं शोषण करण्याच्या ऐवजी कामगारांनाच त्यांच्या उत्पादनाचा उपयोग नवीन भांडवल निर्मिती करायकरता देणं, कामगारांच्या वतीने ते शासनाने करणं, म्हणजे भांडवलशाही देशापेक्षा सुद्धा अधिक वेगाने त्यांना भांडवलाची निर्मिती करता आली असती, कारखानदारी उभी करता आली असती आणि समाजवादी औद्योगिकरणही करता आलं असत. प्रत्यक्षामध्ये कामगारांच्या शोषणातून भांडवलाची निर्मिती होते, कामगारांच्या शोषणातून सरप्लस व्हॅल्यू तयार होते असं म्हणणाऱ्या, असा विचार मांडणाऱ्या मार्क्सवादी व्यवस्थेला असं लक्षात आलं की कागदात बोलायला ठीक आहे, कारखानदारी उभी करायची झाली तर कारखानदारी उभी केल्याखेरीज कामगार नाही, कामगारांना कामगार झाल्याखेरीज कामगारांचं शोषण नाही. तेव्हा कामगार कामगारांच्या शोषणातून बचत तयार करायची आणि भांडवल निर्मिती तयार करायची म्हटलं तरी सुद्धा त्याच्याकरता काहीतरी कारखानदारी सुरुवातीला तर पाहिजे. तर त्यावेळी तिथेही आणखी दोन नावं अर्थशास्त्रज्ञांची सांगतो, बुखारिन आणि प्रियवर्झिन्स्की. या दोघांचा उल्लेख मी बऱ्याच वेळा करतो. या दोघांमध्ये फार प्रचंड वाभाडे एकमेकांचे काढणारा, म्हणजे आचार्य अत्रे असताना ज्या तऱ्हेचे वादविवाद होत असत त्या तऱ्हेचे एकमेकांचे वाभाडे काढणारा मोठा वादविवाद लेखी स्वरूपामध्ये लेख लिहून तुकडा. तुमच्यापैकी साधारणपणे इंग्रजी वाचण्याची ज्यांना सवय असेल त्यांना मी शिफारस करून मुद्दाम सांगेन की आपल्याकडे अशोक मित्रांचं टर्म्स ऑफ ट्रेड अँड इंटरनॅशनल रिलेशन्स असं एक लहानचं पुस्तक आहे आणि त्याच्यामधला हा, त्याच्यामध्ये ह्या वादविवादासंबंधीचा भाग हा जास्तीत जास्त 8 किंवा 10 पानाचा आहे. तुम्ही 8 किंवा 10 पानं ज्यांना शक्य असेल तुम्ही वाचावं या लेखापेक्षा, त्याच्यातलं इंग्रजी थोडं जास्त कठीण आहे. त्यामुळे त्याला 1/2 पानच आहे, सगळ्यांनी मिळून वाचायचं ठरवलं तरी कठीण. त्याच्यामध्ये प्रियवर्झिन्स्कीचं म्हणणं असं होतं की कोणत्याही औद्योगिकरणाची औद्योगिकरणाचा पाया हा शेतीच्या शोषणातच असतो. आणि जर का रशियामध्ये समाजवादी औद्योगिकरण घडवून आणायचं असेल तर शेतकऱ्यांचं शोषण झालं पाहिजे. आता शेतकऱ्यांचं शोषण झालं पाहिजे असं समाजवादी देशामध्ये म्हणणं थोडं कठीण आहे, पण रशियामध्ये जमीनदारी पद्धत होती, जमिनीचं काही फेरवाटप झालेलं नव्हतं, त्यामुळे मोठ्या काही तिथे मोठ्या जमिनी असलेले असे काही शेतकरी जे होते त्यांना आपल्याकडे जसे धनदांडगे वगैरे असा शब्द वापरतात ग्रामीण भागातले धनदांडगे, तसं कुलक हा शब्द पहिल्यांदा तिथे वापरण्यात आला. आणि कुलक शब्दाची व्याख्या सुद्धा त्यावेळी लेनिननी दिलेली, लेनिननी त्याच्या वाङ्मयामध्ये आधी दिलेली लक्षात ठेवण्यासारखी, त्याने असं म्हटलं होतं की निदान 200 हेक्टर बागायती जमीन ज्याच्याकडे आहे अशा माणसाला कुलक म्हणायला हरकत नाही, 200 हेक्टर बागायती जमीन. तर हा सगळा जो हल्ला झाला तो शेतकऱ्यांविरुद्ध, शेतावरती काम करणाऱ्या किंवा कुळांविरुद्ध असा न करता धनदांडग्यांवरती झाला. आणि आपण मोठे समाजवादी आहोत, धनदांडग्यांवर हल्ला करतो अशा मिशन झाला. आणि प्रियवर्झिन्स्कीने निष्कर्ष म्हणून वापरलेलं वाक्य असं की समाजवादी औद्योगिकरणाकरता शेतकऱ्यांचं शोषण हे आवश्यक आहे, धनदांडग्यांचं शोषण आवश्यक आहे. आणि ते जितक्या क्रूरपणे आणि जितक्या लवकर होईल तितकं समाजवादी औद्योगिकरण लवकर. पण प्रियवर्झिन्स्की आणि बुखारिनी दोघेही अर्थशास्त्र, त्यांचं शेवटी वादविवाद हा पंडिती वादविवाद. कम्युनिस्ट पक्षाचं अधिकृत मत काय? कोणत्याही पक्षाला अधिकृतपणे शेतकऱ्यांना पिळलं पाहिजे, शेतकऱ्यांना लुटलं पाहिजे असं म्हणणं परवडत. त्यांना निदान म्हणताना कागदोपत्री जाहीर सभांमध्ये शेती ही फार महत्वाची आहे, शेतकरी हा मोठा देशाचा
कल्याण करणारा आहे, शेतकरी सुखी तर देश सुखी अशा तऱ्हेची वाक्य वापरत जाहीर घोषणा कराव्या लागतात. आणि मग प्रत्यक्षामध्ये धोरण जे अवलंबलं जातं ते जरी त्याच्यापेक्षा वेगळं असतं तरी बोलताना शेतकऱ्यांना लुटलं पाहिजे असं काही सरकार कोणतंही म्हणू शकत नाही. स्टॅलिननी कम्युनिस्ट पक्षाच्या एका बैठकीमध्ये दोघांचाही निषेध केला. बुखारिनला अटक करण्यात आली, पिया ब्रझिन्स्कीला फाशी देण्यात आलं आणि त्याच्यानंतर बुखारिनचा शेवट तर फारच वाईट झाला. बुखारिनला पकडल्यानंतर बुखारिननी आपली जी काही जुनी मतं होती ती आपण आता सगळी सोडून दिली आहेत असं सांगितलं आणि कोर्टामध्ये बुखारिनला एका अर्थाने समाजवादी अर्थशास्त्राचा मोठा गाढा व्यासंगी होता. बुखारिनचं डायलेक्टिकल मटेरियलिझम वरचं पुस्तक हे आजही अधिकृत पुस्तक म्हणून मानलं जातं, पण कोर्टामध्ये त्याची अगदी छितू होईल त्याला माफी देतो असं दाखवून त्याच्याकडनं काय वाटेल ते कबूल करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपलीच बाजू उलटून त्याला पुन्हा कोर्टामध्ये हास्यास्पद करायचं असे प्रकार करून नंतर त्यालाही तुरुंगामध्ये मारण्यात आलं आणि दोघंही मेल्यानंतर मग स्टॅलिननी त्याची शेतकऱ्यांविरुद्धची आघाडी उघडली. गव्हाचे वसुली ही व्यवस्थित होत नव्हती, मॉस्कोमध्ये दुष्काळ पडण्याची परिस्थिती तयार झाली होती आणि शेतकऱ्यांनी गव्हाच्या किमती मागितल्यानंतर स्टॅलिनचं प्रख्यात वाक्य त्यांनी वापरलं की शेतकऱ्यांना जर आज गव्हाच्या किमती दिल्या तर उद्या हे शेतकरी सोन्याची घड्याळं मागायला लागतील आणि त्यानंतर स्टॅलिननी प्रत्यक्ष टँक पाठवून सर्व जे काही तथाकथित धनदांडगे होते त्यांना अटक करून जवळजवळ संपून टाकलं, त्यांच्या जमिनी हातात घेतल्या, जमिनींचं वाटप केलं आणि आता हा एक मोठा समाजवादी प्रयोग शेतीमध्ये सुद्धा होतो आहे. सामुदायिक शेती आम्ही करणार आहोत, तिथं हजारो लाखो हेक्टर जमिनीची लागवड ही यंत्रांच्या सहाय्याने कुळ किंवा मजूर करणार नाही तर सहकारी संस्थांचे सदस्य करतील अशी मोठी त्याची जाहिरात करण्यात आली. आज आपण त्याचा परिणाम असा बघतो की ह्या तळीची शेती झाल्यामुळे त्या तळीची शेतीचा प्रयोग झाल्यामुळे समाजवादी प्रयोग हा ढासळला आणि समाजवादाचा हा सगळाच प्रयोग बस्तानात बांधण्याचा कार्यक्रम आज चालू आहे. पण याचं मूळ कारण असं की 1930 साली स्टॅलिननी जेव्हा शेतकऱ्यांवरती वणगारे पाठवले त्यावेळी मार्क्सवाद हा खोटा आहे, मार्क्सवादाचा पराभव झालेला आहे हे स्पष्ट झालं होतं. कामगारांच्या शोषणातून भांडवलाची निर्मिती होऊ शकत नाही, शेतकऱ्यांचंच शोषण करावं लागतं हे एकदा स्पष्ट झाल्यानंतर मार्क्सवादाच्या अर्थशास्त्राला काही स्थान राहिलंच नव्हतं. मार्क्सवादाचा पराभव 1930 साली झाला, काप गेली होती, भोकं राहिली होती, ती भोकं 1990 साली गुंडाळून ठेवण्यात येतात. भांडवलशाही औद्योगिकरणाला सुरुवात झाली त्यावेळी एक वादविवाद तरी झाला, नंतर समाजवादी औद्योगिकरणाला सुरुवात झाली दुसरा वादविवाद झाला, संघर्ष झाले. दुसऱ्या महायुद्धानंतर एक तिसऱ्या प्रकारच्या औद्योगिकरणाच्या प्रयोगाला सुरुवात झाली. पाश्चिमात्य देशांचं औद्योगिकरण हे त्यांच्या साम्राज्यवादावर आधारलेलं होतं. युरोपमधले चिमूटभर देश, पण त्या चिमूटभर देशातली लोकसंख्या वाढता वाढता त्यांनी जगातले सगळे खंड व्यापून टाकले होते. आज आपल्याला लोकसंख्येवर मर्यादा ठेवण्याचा शहाणपणा सांगणाऱ्या युरोपीय लोकांनी 200-300 वर्षापूर्वी सर्व जग भरून टाकलं. अमेरिका पाहावी तर त्याच गोऱ्या लोकांनी भरलेली, दक्षिण अमेरिका पाहावी तरी ती जवळजवळ निम्मी त्यांनी भरलेली, आफ्रिकेमध्ये त्यांच्या मोठ्या वसाहती, आशियावरती त्यांचं साम्राज्य, ऑस्ट्रेलियासारखा संबंध खंड त्यांनी ताब्यात घेतलेला. एक तर त्यांच्या वसाहती
आणि साम्राज्य याच्यामध्ये फरक करणं महत्वाचं आहे. अमेरिका आणि कॅनडा या इंग्लंडच्या वसाहती होत्या, त्यांच्या कॉलनीज होत्या. कॉलनी हा शब्द काही वेळा चुकीचा वापरला जातो किंवा आता इंग्रजी भाषेमध्ये त्याचा अर्थही थोडा वेगळा झाला. पण कॅनडामध्ये इंग्लंडमध्ये इंग्लंडमधल्याच लोकांनी जाऊन वसाहत केली होती म्हणून कॅनडा ही वसाहत होती. हिंदुस्थान हा इंग्लंडच्या साम्राज्याचा भाग होता, म्हणजे तिथे राहणारे लोक हे मूळचे इंग्लिश नव्हे, तर इंग्लिश लोकांनी जाऊन त्यांच्यावरती साम्राज्य प्रस्थापित केलं होतं असे साम्राज्य, आणि जिथे इंग्लिश लोक जाऊन राहिले होते अशा वसाहत. या वसाहतींमध्ये आणि साम्राज्यातील देशांमध्ये, आता याच्यापुढे मी वापरताना वसाहत हा एकच शब्द वापरतो, या देशातल्या शेतीचं शोषण करून पाश्चिमात्य देशांनी आपल्या औद्योगिकरणाचा पाया टाकला. वसाहती हळूहळू स्वतंत्र झाल्या. अमेरिकेचं स्वातंत्र्य युद्ध होऊन गेलं होतं, कॅनडाही स्वतंत्र झाला त्याच्यानंतर. ऑस्ट्रेलिया तसा साम्राज्यामध्ये म्हणजे राणीला मानणारा कॅनडाप्रमाणेच, पण इंग्लंडची काही अधिसत्ता त्याच्यावर राहिली नव्हती. दुसऱ्या महायुद्धानंतर हिटलर आणि जपाननी काय गोंधळ घातला असेल तो असो, पण साम्राज्याविषयी लोकांच्या मनामध्ये जोपर्यंत सूय आहे तोपर्यंत साम्राज्य हटायचं नाही अशी जी भावना होती ती तरी नक्की गेली. सगळीच साम्राज्य हलवली गेली आणि वसाहती यापुढे जर सांभाळायच्या असतील, साम्राज्य सांभाळायचं असेल, तर त्याकरता प्रचंड फौजा त्या त्या देशामध्ये ठेवणं आवश्यक आहे. केवळ फौजेच्या आणि बंदुकीच्या आधारानेच हे साम्राज्य सांभाळता येतील अशी परिस्थिती झाली. आणि दुसऱ्या महायुद्धामध्ये जळून पोळून भाजून निघालेल्या साम्राज्यवादी देशांना हे परवडण्यासारखं नव्हतं आणि करण्याची त्यांच्या जनतेची त्यांच्या लोकांची तयारी नव्हती. म्हणून 44 साली दुसरं महायुद्ध संपल्यानंतर 44 ते 50 या 6 वर्षांमध्ये फार मोठ्या प्रमाणावरती देश साम्राज्यातून बाहेर काढले गेले किंवा साम्राज्यातून मोकळे झाले, स्वतंत्र देश झाले. जुन्या वसाहती नव्याने स्वतंत्र झालेले देश हिंदुस्थान सारखे. प्रत्येक देश सोडताना साहजिकच साम्राज्यवाद्यांनी आपल्या ज्या काही युक्त्या असतात त्या युक्त्या करून एका देशाचे 2 देश, 2 देशाचे 3 देश, 1 देशाचे 4 देश असा प्रकार केला. पण ज्याला आपण तिसरं जग म्हणतो त्या तिसऱ्या जगातले देश राजकीय दृष्ट्या का होईना 44 सालानंतर किंवा 47 सालानंतर स्वतंत्र होऊ लागले. या स्वतंत्र झालेल्या देशांनी आर्थिक विकास करण्याकरता किंवा प्रगती घडवून आणण्याकरता 47 सालापासून प्रयत्न चालू केले. काही जणांनी आपल्याला समाजवादी म्हणवलं, काही जणांनी समाजवादी पद्धती आहे म्हटलं, काही लोकांनी स्वतःला अगदी कम्युनिस्ट म्हणवलं, काही लोकांनी खुल्या बाजारपेठेच्या व्यवस्थेचा पुरस्कार केला. पण प्रत्येक देशामध्ये काही ना काही प्रमाणामध्ये नियोजनाची एक पद्धती. गेली 40 वर्ष ह्या नियोजनाच्या पद्धतीने काम चालू आहे. पण गमतीची गोष्ट अशी की इंग्लंडमध्ये औद्योगिकरणाला सुरुवात झाली तेव्हा शेतीची भूमिका काय ह्या विकासाच्या सगळ्या प्रक्रियेमध्ये याविषयी प्रचंड वादविवाद झाला. समाजवादी औद्योगिकरणाच्या वेळी दुसरा वादविवाद झाला. पण तिसऱ्या जगामध्ये औद्योगिकरणाची सुरुवात झाली तेव्हा अशा प्रकारचा वादविवाद निदान शेतकरी संघटनेचं आंदोलन चालू होईपर्यंत कुठेही तयार झालेला नव्हता. की शेतीची सर्व शेतीचे संबंध आर्थिक विकासातलं काम काय, भूमिका काय, शेतकऱ्याचं काय होणार, शेतीचं काय होणार, हा प्रश्नही मांडला गेला नाही. ही मोठी चमत्काराची गोष्ट आहे. काहीतरी वादविवाद याच्यावरती व्हायला होणं आवश्यक. का वादविवाद झाला नाही, मला वाटतं 2-3 कारणं सांगण्यासाठी. पहिली गोष्ट म्हणजे वादविवादाला 2 पक्ष पाहिजे. या सर्व वसाहतीमध्ये जे जमीनदार होते त्यांचं स्वतःच जमीनदारीतलं स्वारस्य संपलेलं होतं. त्यांच्याकडे जो पैसा होता तो जमीनदार म्हणून नव्हता, तर त्यांच्याकडचा पैसा किंवा संपत्ती ही त्यांच्या व्यापारी
कारभारामुळे कारखानदारी कारभारामुळे होती. त्यामुळे शेतकऱ्यांची बाजू मांडण्याकरता निदान शेतकऱ्यांचा स्वार्थ असलेली माणसं सुद्धा अशी कोणी नव्हती. जी कोणी होती ती जमीनदारांची भूमिका मांडणारी होती. जमीनदारांची भूमिका आणि शेतकऱ्यांची भूमिका या दोन भूमिकांमध्ये हिंदुस्थानात मोठा फरक आहे. जमीनदारांची भूमिका मांडणारी होती पण शेती आणि आर्थिक विकास यांचा परस्पर संबंध काय याचा उहापोह करण्याची जमीनदारांना काही आवश्यकता नव्हती. नवीन विकासामध्ये आपल्या हाती काय पडेल ते पाडून घ्यावं या दृष्टीने या जमीनदारांनी नव्या शासन व्यवस्थेशी हात मिळवणी केली. कुणाला साखर कारखाना मिळाला, कुणाला काय मिळाली, एखादी सहकारी सोसायटी मिळाली, त्याच्यानंतर त्यांना शेतकऱ्याची भूमिका काय याचा उहापोह करण्याची किंवा याच्याबद्दल भांडण्याची काही आवश्यकता राहिली नाही. हे सगळे साथीदार जमीनदार हे कारखानदारांचे साथीदार झाल्यामुळे शेतकऱ्यांची बाजू मांडणाराच कोणी राहिला नाही. त्यामुळे हिंदुस्थानात किंवा इतर तिसऱ्या जगामध्ये अशा वेळेचा वादविवाद ते फारसा झाला नाही. दुसरी गोष्ट, वादविवाद करण्याची गरजच काय? जर काही बदल घडवून आणायचा असेल तर त्याच्याबद्दल वादविवाद होईल. इंग्रज साम्राज्यवाद्यांनी 150 वर्ष हिंदुस्थानाच्या शरीरामध्ये रक्त शोषून घेण्याकरता नळ्या घालूनच ठेवलेल्या किंवा ते त्याचं जी काही यंत्रणा आहे ती सगळी कायम तयारच केली होती. आणि ती यंत्रणा चालवणारे जे जमीनदार, व्यापारी, कारखानदार त्यांचंच प्रभुत्व हे स्वातंत्र्याच्या चळवळीवर होत आणि त्यामुळे त्यांच्याच हाती सत्ता आली. सत्ता आल्यावरती त्यांचं काम एवढंच होतं की दुसऱ्याच्या नावाखाली शेतकऱ्यांच्या शोषणाचं यंत्र ते चालवत होते. ते आता स्वतःच्या नावाखाली चालवायला लागले एवढंच काय ते फरक झाला तेव्हा त्याच्याकरता वादविवाद करण्याची काही आवश्यकता. आपण अनेक वेळा वाचलं असेल की शेतीचं आणि खेडेगावाचं स्थान काय आणि शहरांचं आणि कारखानदारीचं स्थान काय याच्या प्रश्नावरती महात्मा गांधी आणि जवाहरलाल नेहरू यांच्यामध्ये फार प्रचंड मतभेद. आणि महात्मा गांधींनी या प्रश्नाबद्दल लिहिताना असं स्पष्ट लिहिलं की ह्या विषयावरती तुमची जी काही मतं आहेत जवाहरलाल, त्या मतांविरुद्ध आवश्यक तर मला तुमच्याशी लग्न भाग पडेल अशा तऱ्हेचे स्पष्ट शब्द महात्मा गांधींनी सुद्धा वापरले. पण तरी महात्मा गांधींना अशा जवाहरलाल नेहरूंनाच आपला राजकीय वारसदार नेमावं लागेल. आर्थिक वारसापेक्षा राजकीय वारसाचं महत्व हे गांधीजींना सुद्धा मान्य करायला लागलं आणि स्वातंत्र्य झाल्यानंतर अंगावर पंचा नेसणारा आणि हिंदुस्थानातल्या दरिद्र नारायणाची बाजू मांडणारा, खेडी स्वयंपूर्ण झाली पाहिजेत, छोट्या उद्योगधंद्यातून देशातल्या सर्वात जास्त खंगलेल्या लुटलेल्या गेलेल्या माणसाच्या दृष्टिकोनातून आर्थिक नियोजन झालं पाहिजे असं मानणारं स्वातंत्र्याच्या चळवळीचं तत्वज्ञान हे फेकून दिलं गेलं आणि 6 महिन्याच्या आत गांधीवादाचा पराभव होऊन नेहरूवादाचा जय. एका अर्थाने हा वादविवाद झाला. स्वातंत्र्याच्या 8 वर्षामध्ये नेहरूवादाची अनभिषिक्त सत्ता, नेहरूवादाची अर्थवादाची या आर्थिक विचाराची सत्ता गेली 40 वर्ष स्वातंत्र्यानंतर हिंदुस्थानामध्ये चालली. वादविवाद झाला नाही कारण शेतकरी तर काही वादविवाद करायची ताकदच नव्हती त्यांच्यात. पण शहरातल्या लोकांनी किंवा कारखानदारांच्या बाजूनी ही बाजू मांडली गेली एवढंच नव्हे तर अत्यंत क्रूरपणे, अत्यंत भयानकपणे ती मांडली. उदाहरणार्थ जमिनी शेतमालाची किंमत जर का वाढली तर शेतकऱ्यांचंच नुकसान होणार आहे, ग्रामीण भागातल्या गरिबांचं तर फार नुकसान होणार आहे. जर लोकांच्या राहणीमानाचा दर्जा वाढवायचा असेल तर त्याकरता स्वस्त धान्यच असायला पाहिजे अशा तऱ्हेची अत्यंत विपरीत भूमिका ही बहुतेक सर्व जाणत्या अर्थशास्त्रज्ञांनी मांडली. आणि ती मांडताना
अर्थशास्त्राला अजिबात मान्य होणार नाही अशा प्रचंड गफलतीच्या चुकातून अशा प्रचंड गफलती त्यांनी केल्या. मी त्याचं एक उदाहरण तुम्हाला देतो. किमती वाढल्या म्हणजे शेतमजुराचं नुकसान होतंय दाखवण्याकरता. किमतीचा कोणता निर्देशांक त्यांनी लक्षात घ्यावा? शेतकऱ्याला काही किमती मिळतात त्याने लक्षात घेतल्या. तर होलसेल प्राईस इंडेक्स म्हणजे व्यापारी होलसेलर ज्या किमतीने विकतात त्या किमती वाढल्या म्हणजे शेतमजुरांचं नुकसान होतं असं त्यांनी त्यांच्या पाहणीकडून दाखवलं. हा निष्कर्ष थोडाफार मान्य केला तरी सुद्धा घाऊक भावाच्या किमतींचा निर्देशांक आणि शेतकऱ्यांना मिळणाऱ्या किमतींचा निर्देशांक किंवा शेतकऱ्यांना मिळणाऱ्या किमती यांचा तसा काही संबंध नाही. आणि शेतकऱ्यांना मिळणाऱ्या किमती आणि शेतीमालाला आणि शेतमजुराची परिस्थिती या दोघांमध्ये संबंध जुळून दाखवण्याचा प्रयत्न सुद्धा करायच्या ऐवजी घाऊक भावांचा निर्देशांक आणि शेतमजुरांची परिस्थिती यांची तुलना करून जितक्या किमती वाढतील तितकं शेतमजुरांची उपासमार जास्त होते असं अत्यंत मान्यवर आंतरराष्ट्रीय कीर्ती मिळालेल्या हिंदुस्थानातल्या अर्थशास्त्रज्ञांनी मांडला. याच्या पलीकडे जाऊ आपल्या डोळ्याला समोर दिसत की एका बाजूला शहरामध्ये उंच उंच मजल्यांच्या इमारती चढत आहेत, दुसऱ्या बाजूला शेतामध्ये जगणाऱ्या लोकांच्या झोपड्या ठासळत आहेत, हजारो लोकांची रांगच्या रांग शहराकडे जाण्याकरता निर्वासित म्हणून लागली आहे. ज्याला म्हणून डोळे आहेत तो असं सांगू शकेल की उघडपणे या दोघांमध्ये जो काही व्यवहार आहे त्या व्यवहारामध्ये व्यापाराच्या किंवा देवदेवीच्या अटी या ग्रामीण भागाच्या विरुद्ध जात आहे. पण या अर्थशास्त्रज्ञांनी खोटी आकडेवारी तयार करून, मी मुद्दाम खोटा हा शब्द वापरतो कारण व्यावसायिक अर्थशास्त्रज्ञांनी ज्या चुका करता कामा नये, ज्या चुका केल्याबद्दल साध्या पदवीच्या परीक्षेमध्ये सुद्धा विद्यार्थ्याला नापास करण्यात येईल असल्या चुका करून प्रत्यक्षामध्ये देवदेवीच्या अटी या शेतकऱ्यांच्या बाजूने जात आहे असे सांगणारे विद्वत्ता प्रचुर प्रबंध हे अनेक आणि त्याच्यामध्ये वापरलेल्या युक्त्या याच प्रकारच्या, मी मुद्दाम युक्त्या असं शब्द वापरतो, त्यांनी ते अडाणीपणे जरी वापरले असतील त्यांना समजून उमजून त्यांनी हा दुष्टपणा केला का काय हा मुद्दा गौण आहे. पण शेतकऱ्याच्या व्यापारी शेतकऱ्याच्या देवदेवीच्या अटी समजताना शेतकरी कोणत्या वस्तू विकत घेतो त्याची यादी आणि त्या प्रत्येक यादीमध्ये वेगवेगळ्या वस्तूंचं प्रमाण काय आहे याच्याशी जरा खेळ केला की आपल्याला पाहिजे ते सुयस्कर निष्कर्ष काढता येतात. त्याच्याबरोबर व्यापारी देवदेवीच्या अटी बिघडल्या का सुधारल्या हे पाहताना कोणतं वर्ष घ्यायचं? एखादं वर्ष असं असू शकतं की ज्यावेळी शेतीची परिस्थिती फारच वाईट होती आणि ती जर तो जर पाय ते जर पायाभूत वर्ष धरलं गेलं तर त्याच्यानंतर शेतीमध्ये सुधारणाच झाली असं दिसून येतं. समाजवादी देशांनी धान्याच्या उत्पादनाचे प्रत्यक्ष आकडे कधी दिले नाही. जी भाषा केली ती नेहमी टक्केवारीची केली. एक पोत धान्य तयार होत असलं दुसऱ्या वर्षी चार पोती तयार झाली तर 400% धान्यात वाढ झाली. पण चार पोत्यांनी काही सगळ्या देशाचं पोट भरू शकत नाही. पण अशा टक्केवारीच्या खेळांनी समाजवादी देशांनी जसं लोकांना बनवायचा प्रयत्न केला तसं टक्केवारीच्या खेळाचा अवलंब करून हिंदुस्थानामधल्या अर्थशास्त्रज्ञांनी सुद्धा आजपर्यंत 1990 सालापर्यंत अर्थशास्त्रज्ञांची जी काही हिंदुस्थानातली अधिकृत फळी आहे ती जवळजवळ यच्छावत शेतकऱ्यांच्या विरुद्ध एका बाजूनी घोषणा करणारी, एका बाजूनी शेतकऱ्यांवरती आरोप करणारी अशा त्यांची प्रचंड फळीही उठली. म्हणजे तिसऱ्या जगामध्ये वादविवाद झाले नाही कारण शेतकऱ्यांच्या बाजूने बोलायला कोणीच नाही. वादविवाद जो काही झाला तो नेहरू आणि गांधी यांच्यामध्ये होऊन गेला आणि गांधींना केव्हा फेकून देण्यात आलं, नेहरूवादाने जिंकली आणि त्यानंतर जुनं सगळं अर्थशास्त्र फेकून देऊन गांधीवादाचं शहराची बाजू मांडणाऱ्या अर्थशास्त्रज्ञांनी एकतर्फी शेतकऱ्यांच्या विरुद्ध घोषणा चालवला.
ही काही केवळ हिंदुस्थानातली स्थिती असं नाही, तिसऱ्या जगातल्या बहुतेक सगळ्या देशातली ही स्थिती. आपण नेहमीच्या आपल्या शब्दात असं म्हणतो की गोरा इंग्रज गेला आणि काळा इंग्रज आला. ही स्थिती जवळजवळ सगळ्या तिसऱ्या जगातली स्थिती आहे. स्वातंत्र्य गेल्यानंतर प्रत्येक देशामध्ये गोरा इंग्रज, कुठे गोरा फ्रेंच, कुठं गोरा डच, कुठं गोरा जर्मन, कुठं गोरा स्पॅनिश, त्याच्याऐवजी जाऊन कुठं काळा इंग्रज, कुठं काळा फ्रेंच, कुठं काळा डच, कुठं काळा स्पॅनिश, कुठं काळा जर्मन. आणि त्या त्या देशामधली जी काही व्यापारी उद्योगधंदे करणारी अशी जी मंडळी, असा जो एक समाज साम्राज्यवादाच्या काळामध्ये तयार त्यांनीच केला होता, त्यांच्या हाती सत्ता होती. शोषित हा क्रांतिकारी करत नाही, शोषक क्रमांक दोन हाच क्रांती करतो. आणि या सगळ्या वसाहतींमध्ये शोषक क्रमांक दोन हा ही सत्ता घेऊन, राजकीय आणि आर्थिक सत्ता घेऊन स्वातंत्र्यानंतर पुढे चळवळ पुढे नेताना गांधींना पुढे करण्यात आला. कारण जर का ही चळवळ कारखानदारांची व्यापाऱ्यांची झाली असती तर गांधींच्या स्वातंत्र्याच्या चळवळीच्या मागे जी काही कोट्यावधी माणसं उभी राहिली ती उभी राहिली नसते. पूर्वीच्या काळी किल्ल्याचे दरवाजे फोडाय करता त्याच्यावर हत्ती नेऊन धडक मारत होते आणि हत्ती घाबरायचा म्हणून मध्ये बिचारा एका उंटाला आडवं उभं करायचं आणि त्याला जाऊन हत्ती टक्कर मारायचं. या स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये दरवाजा फोडण्याकरता गांधीवादाचा उपयोग हा फक्त उंट म्हणून करण्यात आला. कारण जर का त्यांनी ज्या तऱ्हेच अर्थकारण दादाभाई नवरोजी किंवा रानडे आणि गोखले यांच्यावर दिसतं, ते बोलतात शेतकऱ्यांविषयी, पण ज्या काही मागण्या करतात त्या सगळ्या मागण्या शहरातल्या नवीन व्यापारी वर्गाकरता, नवीन कारखानदार वर्गाकरता केलेल्या दिसून येतात. अशा जर मागण्या ठेवल्या असत्या, स्वातंत्र्याच्या चळवळीचं नेतृत्व जर का दादाभाई रानडे गोखले यांच्या हाती व्हायला असतं तर त्याला जी काही आम सर्वसामान्य जन लोकांचा जो पाठिंबा मिळाला तो मिळणं शक्य नव्हतं. गांधींचा मुखवटा चळवळींनी घेतला, लोकांना वाटलं गांधीवाद जिंकला. प्रत्यक्षामध्ये नेहरूवाद्यांनी कारखानदारांनी गांधीवादाला वापरून घेतलं. याच पद्धतीने या विचार गांधीवादाचा दाखवला, पण त्या चळवळीची खरी प्रेरणा ही गांधीवादाची नव्हती, ती नवीन कारखानदार नवीन व्यापारी वर्गाचीच प्रेरणा. 40 वर्षानंतर जर पाहिलं तर काय झालं, 40 वर्षामध्ये पाहिलं तर ह्या सगळ्या देशांमध्ये काही समान गोष्टी आहेत. नियोजन करायचं म्हणजे काय, नियोजन करायचं म्हणजे आपल्या देशातली जी काही साधन संपत्ती असेल त्याचा वापर जास्तीत जास्त शहाणपणाने देशातल्या सर्व लोकांच्या कल्याणाकरता करणे. याच्याऐवजी आपापल्या देशामध्ये इंग्लंड अमेरिकेची मॉडेल्स तयार करणे, तिथं कारखाने झाले म्हणजे तीच काय ती सुधारणा. हिंदुस्थानच्या पद्धतीने जर आपण काही करायला गेलं तर मग त्याला मात्र अडाणीपणा म्हणायचं. असाच विचार हा जवळजवळ सगळ्या देशात आहे. सुधारणा म्हणजे शेतीपासून, शेतीच्या अडाणीपणापासून दूर जाणे आणि लवकरात लवकर जाणे. आणि त्याकरता सगळ्या शेतकऱ्यांना घेऊन जाण्याचा प्रयत्न नाही झाला, तर त्याकरता जुन्या गोव्या इंग्रजांनी ज्या तऱ्हेनी संबंध देशाचं शोषण केलं त्याच तऱ्हेनी शोषण करून हिंदुस्थानामध्ये काळे इंग्रज बनले आणि त्यांनी देशाच्या बाकीच्या भागाचं शोषण चालू केलं. हिंदुस्थानच्या बाबतीमध्ये एक आणखी विशिष्ट बालकाईची परिस्थिती लक्षात ठेवली पाहिजे. तसं हिंदुस्थानामध्ये दुष्काळ हे कायमचे पडलेले, अगदी तुकारामाच्या काळापासून दुष्काळ पडलेले. हिंदुस्थानात सोन्याचा देश हे फक्त वर्णन त्याचं काही ब्राह्मण लेखकांनी केलं आहे, सर्वसामान्य लेखकांच्या दृष्टीने हा देश सोन्याचा कधी होता हे दिसत. तर 1937 साली इंग्रजांनी आपल्या सोयीकरता ब्रह्मदेश वेगळा केला आणि ब्रह्मदेशात होणारं भाताचं उत्पादन हे सगळ्या हिंदुस्थानामध्ये हिंदुस्थानातल्या एकूण बाजारपेठेकरता महत्वाचं होतं. हा भात यायचं थांबलं, देशातलं हा भात मिळायचं थांबल्यावरती
दुसऱ्या महायुद्धाच्या काळामध्ये इंग्रज सरकारने आपल्या देशामध्ये वसुलीची व्यवस्था सगळ्या दोस्त राष्ट्रांच्या सैन्यांना धान्य पुरवण्याकरता जी काही अवलंबली त्याच्यामध्ये लक्षावधी माणसं दुष्काळामध्ये मिली, बंगालमध्ये मिली, बिहारमध्ये मिली. त्याच्यानंतर स्वातंत्र्य आलं. स्वातंत्र्याच्या वेळी जी काही विभागणी झाली त्या विभागणीमध्ये शेतीची जमीन पाकिस्तानात जास्त गेली, त्या मानाने माणसं कमी गेली. पश्चिम पंजाब हा सगळ्यात जुना बागायती प्रदेश, इंग्रजांनी जिथं बागायती पहिल्यांदा कालवे आणले आणि शेतीला सुरुवात केली त्याचा पहिला भाग सगळ्यात संपन्न तो पाकिस्तानमध्ये गेला आणि त्यामुळे गव्हाचाही पुरवठा कमी पडला. 37 साली भात गेला, 47 साली गहू गेला. 43 साली इंग्रजांनी लढाईच्या काळामध्ये धान्याच्या तुटवड्याला तोंड देण्याकरता रॅशनची व्यवस्था पहिल्यांदा आणि परदेशामध्ये हिंदुस्थानातलं धान्य गेलं तरी मग कुठं मिळेल तिथून तांबडी ज्वारी, पिवळा मका, काही वेळा तिथलं बटाटे वगैरे अशी सुद्धा आणून काही ना काही करत ही रॅशनिंग पद्धत चालली. 1947 सालापर्यंत रॅशनिंग ही किंवा धान्य वाटपाची पद्धत ही एक शासनाची जबाबदारी झाली. प्रत्येकाला रेशन कार्ड आणि त्या रेशन व्यवस्थेमध्ये धान्य पुरेसं देता येणं ही एक शासनाची जबाबदारी झाली. गेल्या 40 वर्षामध्ये ही जबाबदारी पूरी करण्याकरता वेगळे वेगळे खेळ करण्यात आले. आपल्याला आश्चर्य वाटेल 1949 साली रफी अहमद किडवाईने असं सांगितलं की हे युद्धाच्या वेळी आपल्या अंगावर पडलेलं घोंगड हे काढून टाका. माझा हिंदुस्थानातल्या शेतकऱ्यांवर विश्वास आहे, जर का तुम्ही इथं खुली बाजारपेठ चालू दिली तर रॅशनिंगची व्यवस्था आवश्यक राहणार नाही आणि उत्पादनही वाढेल. रेशनिंग दूर करण्यात आलं आणि खरोखरच काही काळ बाजारपेठेमध्ये युद्धाच्या काळी जे काही भडकलेले भाव होते ते खाली आले. पण सरकारने याचा फायदा घेऊन धान्याचा साठा तयार करण्याच्या ऐवजी आता आपला धान्याचा प्रश्न सुटला, आता आपल्याला कारखानदारीकडे वळायला हरकत नाही अशा आनंदामध्ये ते राहिले आणि त्याच्यानंतर 2 वर्षांनी पाऊस व्यवस्थित न पडल्यामुळे एकदम तुटवडा तयार झाला आणि धान्याचे भाव इतके कडाडले की सरकारही घाबरून गेलं आणि पुन्हा 2 वर्षाच्या आतमध्ये रेशनिंगची व्यवस्था चालू करण्यात. एवढंच नाही तर त्यावेळी एक समिती सरकारने नेमलेली, त्या समितीने अशी स्पष्ट शिफारस केली की हिंदुस्थानामध्ये धान्याचा स्वतंत्र बाजार असल्यामुळे असूच खुली बाजारपेठ असूच नाही, सर्व धान्याच्या सर्व बाजाराचं राष्ट्रीयकरण करावं. त्या रिपोर्टमध्ये जी काही वाक्य किंवा जे काही जो काही भाग आहे तो जर आजही मला वाटतं शेतकऱ्यांनी वाचला तर हिंदुस्थानातले शेतकरी दंड करून उभं राहायला तयार होते. अशा तऱ्हेचा अहवाल सरकारला सर्वस्वी मान्य करणं काही शक्य नव्हतं. म्हणून त्यांनी दुसरा मार्ग अवलंबला आणि तो असा की परदेशामधनं धान्य आयात करणं आणि त्यावेळी रशिया आणखी अमेरिका यांच्यामध्ये मोठा वादविवाद चालू होता. नवीन स्वतंत्र झालेल्या देशांना आपापल्या ताब्यामध्ये घेण्याकरता दोन्ही देश धावपळत होते. हिंदुस्थानाला सगळ्यात मोठी गरज होती ती धान्याची आणि रशियामधनं धान्य मिळायची काही शक्यता नव्हती. त्यामुळे तटस्थतेची घोषणा करत का होईना हिंदुस्थानला अमेरिकेकडनं धान्याची मोठ्या प्रमाणावरती आयात करायला लागली, धान्याच्या मोठ्या देणग्या स्वीकारायला लागल्या, PL 480 योजना चालू झाली. पुन्हा एकदा धान्य चांगलं मुबलक मिळतं असं म्हटल्यानंतर अशोक मेहता सारख्या विचारवंताने सुद्धा काय वाक्य वापरलं, त्याने असं म्हटलं की बाहेर जर हिंदुस्थानच्या बाहेर आपल्याला इतक्या स्वस्त दरात धान्य मिळणार असेल तर शेतीकडे आपण काही काळ दुर्लक्ष करायला हरकत नाही आणि आपल्याला जेव्हा जेव्हा लागेल तेव्हा आपण परदेशातनं धान्य आणतो. हिंदुस्थानची शेती सुधारायचं काय कारण आहे आपल्याला, म्हणजे तथाकथित समाजवादी म्हणवणाऱ्या माणसांची सुद्धा संबंध देशातल्या नियोजनाबद्दल काय प्रवृत्ती होती हे तुमच्या लक्षात. तर त्यानंतर जशी रशिया आणि अमेरिका यांच्यातली परिस्थिती बदलत गेली
जॉन फॉस्टर डलसचा काळ संपला आणि वाटेल तितके पैसे देऊन किंवा वाटेल तितके धान्य धन्य पुरवून तिसऱ्या जगातल्या देशांना आपल्या कह्यात आणण्याची आवश्यकता राहिली नाही आणि सतत आयातीवरती वाहणं हे हिंदुस्थान सारख्या देशांना सुद्धा काही प्रमाणामध्ये अपमानास्पद वाटायला लागलं. त्यावेळी या धोरणामध्ये बदल करण्याची आवश्यकता. मला आठवतं त्यावेळी आळके लक्ष्मणचं एक व्यंगचित्र की एक पुढारी भला मोठा गलेलठ्ठ खिडकीतनं पाहतोय आणखी आकाशामध्ये चांगले ढग आलेले दिसतात, पाऊस येताना दिसतो. तो म्हणतो की अरे आता यंदा आपण अमेरिकेला स्पष्ट स्पष्ट बोलायला हरकत नाही प्रत्येक जर का पाऊस आला नाही तर मग मात्र अमेरिकेची जाऊन शरणागती घेणं आवश्यक आहे. अशा तऱ्हेचं धोरण हे चालवणं हिंदुस्थान सारख्या देशाला सुद्धा ते सतत शक्य नाही. यात फरक झाला, उत्पादन वाढवलं पाहिजे असं बोललं जात. पहिल्या या काळामध्ये PL 480 काळात सुद्धा देशामध्ये उत्पादन झालं तर उत्तम, पण ते उत्पादन कसं करावं, देशातली उत्पादन वाढ कशी घडवून आणावी, याच्याबद्दल नेहरूंचं एक वाक्य आणि खास नेहरू शैलीतलं ते वाक्य. त्याने असं म्हटलं होतं की देशाच्या विकासाकरता शेतीचं अत्यंत महत्व, शेती इतका महत्वाचं क्षेत्र दुसरं कोणतंही नाही, ही खास नेहरू शैली आहे. जे बोलायचं असतं त्याचं नेमकं उलटं पहिल्यांदा पहिलं वाक्य घालायचं, शेती इतकं महत्व दुसऱ्या कशाचं येईल, शेतीवरती सगळा देश अवलंबून आहे. शेती म्हणजेच विकास नाही. आपल्याला विकास घडवून आणायचा असेल तर त्याकरता कारखानदारीची वाढ आवश्यक आहे, शेतीच्या विकासाकरता सुद्धा कारखानदारीची वाढ आवश्यकच आहे. पण शेतीची वाढही आपल्याला घडवून आणली पाहिजे आणि दुर्मिळ भांडवल कमीत कमी प्रमाणामध्ये शेतामध्ये वापरून आपल्याला हा विकास घडवून आणला पाहिजे असं नेहरूंचं वाक्य की कमीत कमी भांडवल शेतामध्ये वापरलं जावं. मग शेतीमध्ये उत्पादन कसं काय वाढवून आणायचं, उत्पादन वाढ कशी काय घडवून आणायची, आणखी एक मोठी गमतीची गोष्ट त्यावेळेची सांग. हेश्मन नावाचं एक अर्थशास्त्रज्ञ रशियन क्रांतीच्या आधी झारचा सल्लागार रास्पुतीन नावाचा, आणि तो झारला अशा तऱ्हेचे वेडेवाकडे सिद्धांत सांगत असे आणि त्याप्रमाणे त्यांची अंमलबजावणी झार अत्यंत क्रूरपणे करत असे. या हिष्मनचा संबंध अर्थशास्त्र असं, त्याचं म्हणणं असं की असंतुलित विकासामुळेच विकास होऊ शकतो, संतुलित विकास अशी काही गोष्टच नसते. म्हणजे काही लोकांना तुम्ही एकदम खूप चढून दिलं तर ते आपल्या मागोमाग बाकीच्या लोकांना ओढत नेतात आणि सगळ्या देशाचा विकास होतो. फ्रेंच राज्यक्रांतीच्या आधी अशा स्थळेचं तत्वज्ञान मार्किस द सेंटनी मांडलं होतं की काही लोक प्रचंड श्रीमंतीत असले तरच बाकीचा देश हा श्रीमंत होऊ शकतो. हेश्वरने असं मत मांडलं की शेतकरी हा अडाणीच असतो, त्याला शेतीमालाला भाव देण्याची काही आवश्यकता नाही. शेतीमालाला भाव दिल्यामुळे तो आपलं उत्पादन वाढवत नाही तर कमी करत नाही. एखादं गाढव जसं त्याच्यासमोर गुळ ठेवावा की चिंद्या ठेवावा ते सारख्याच चवीने चघळतं, तसं कमी किमती द्या का जास्त किमती द्या, प्रत्येक शेतकरी त्याच्या पुढे त्याच्याकडे जी काही शेती असेल, त्याच्याकडे जी काही खतं असतील, मुतं असतील, औषधं असतील, बियाणं असतील, ती साधनं वापरून जितकं जास्तीत जास्त उत्पादन काढता येईल तितकं तो काढतोच बावळ्यासारखा, त्याला काही मिळो का न मिळो. आणि जर का विकास घडवून आणायचा असेल तर अशा शेतकऱ्याला शेतीमालाचा भाव देण्यापेक्षा त्याला आपण जमीन देऊ, पाणी देऊ, बियाणे देऊ, खत देऊ, औषधं देऊ आणि शेतीमालाचे भाव कमी ठेवू. म्हणजे शेतीमालाचे भाव कमी ठेवले म्हणजे कारखान्याला लागणारा कच्चा माल स्वस्त मिळेल, कारखान्यात काम करणारे मजूर त्यांना जास्त मजुरी देण्याची गरज पडणार नाही आणि एका बाजूला उत्पादनही वाढेल आणि दुसऱ्या बाजूला कारखानदारी करता लागणारी बचत ही स्वस्त कच्चा माल आणि स्वस्त धान्य धुन्य या स्वरूपात उपलब्ध होईल. हेश्मन हा भारत सरकारच्या नियोजनाचा अधिकृत सल्लागार होता.
आणि नेहरू काळामध्ये धरणं बांधावीत, त्याचं पाणी उपलब्ध करून द्यावं, तर फारसं काही आधुनिक तंत्रज्ञानात जाऊ नये. कारण आधुनिक तंत्रज्ञानात जायचं म्हटलं तर मग शेतीमध्ये भांडवलाची गुंतवणूक करणं आवश्यक आहे, मग सहकारी शेती करावी. बघा इथं हिंदुस्थानातला भांडवली व्यापारी वर्ग आणि तथाकथित समाजवादी तत्वज्ञान यांची गाठ कशी पडली. सगळ्या हिंदुस्थानच्या स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये समाजवादाचं नाव कोणी काढलेलं नव्हतं. गांधीजींनी 42 साली येवड्याच्या तुरुंगामध्ये मार्क्सचं पुस्तक पहिल्यांदा वाचलं आणि त्यांना विचारलं की काय तुमचं मत झालं, ते म्हणाले हे पुस्तक मी लिहिलं असतं तर जास्त चांगलं लिहिलं असत. स्वातंत्र्याच्या चळवळीच्या नेत्याची मार्क्सवादाविषयी किंवा समाजवादाविषयीची ही भूमिका गांधीवाद टाकून दिल्यानंतर मग हिंदुस्थानातल्या कारखानदारांना समाजवादी एक हवे दोस्त झाले. समाजवादी आणि भांडवलदार यांची ही दोस्ती, नाव पुन्हा समाजवादाचं घ्यायचं आणि कामं जी करायची ती कारखानदारांची करायची ना. अशोक मेहतांसारखे पहिले पैशाला पासली समाजवादी, ज्यांना समाजवादाची कल्पना नाही अशी माणसं त्यांच्या बाजूला उभं राहायला पहिल्यापासून तयार असतो. म्हणजे नेहरूंचा प्रयत्न पाणी पुरवा, जमीन लागवडीखाली आणा, अधिक धान्य पिकवा, अधिक जमिनी लागवडीखाली आणा, आणि ह्या काळामध्ये देशाचं फार मोठं नुकसान झालं. ज्या जमिनी कुरणाखाली होत्या, ज्या जमिनी जंगलाखाली होत्या, तिथं अधिक धान्य पिकवा या चळवळीमध्ये अधिक जमिनी लागवडी आणण्याचाच प्रयत्न झाला. कारण नवीन तंत्रज्ञान वापरण्याची काही शक्यता नसल्यामुळे अधिक जमीन तितकं अधिक पीक. 65 ते 67 या काळामध्ये लाल बहादूर शास्त्री पंतप्रधान झाले आणि या 18 महिन्यामध्ये पहिल्यांदा, ज्याचं श्रेय लालबहादूर शास्त्रींना ते शेतकरी घरातले होते, शेतकरी प्रश्नाची जाणीव होती म्हणून त्याला द्यावं का, पाकिस्तानची त्याच काळामध्ये जी लढाई झाली आणि धान्य धुण्याचा जो प्रश्न तयार झाला त्याला द्यावं. मला वाटतं काही माणसं धोरण ठरवत नाही. 65 साली पाकिस्तानची लढाई झाल्यानंतर अमेरिकेने हिंदुस्थानवरती फार मोठा दबाव आणला आणि त्या दबावाचा सगळ्यात जास्त परिणाम कोणत्या कशावर झाला असेल तर तो हिंदुस्थानातल्या धान्य व्यवस्था. त्यावेळी लालबहादूर शास्त्रींनी जय जवान जय किसान ही घोषणा केली. एवढंच नव्हे तर आपल्या अन्नधान्याचा पुरवठा कमी असल्यामुळे रात्रीचं जेवण जेवू नये, एक जेवण सोडून द्यावा इतकी त्यांना भूमिका घ्यावी लागली. त्यांच्या लक्षात असं आलं की याच्या पुढे जर कधी पाकिस्तानची निर्णायक लढाई करायचा प्रसंग आला तर हिंदुस्थानला अन्नधान्याच्या बाबतीत स्वावलंबी असल्याखेरीज पाकिस्तानची लढाई देणे शक्य नाही. कदाचित त्या जाणीवेत ना की हा नवीन बदल घडून आला असावा. पण पहिल्यांदा नवीन तंत्रज्ञान, संकरित बियाणं, बियाण्यांची संकरित वाणं, नवीन औषधं, नवीन खतं आणि त्याच्याबरोबर शेतकऱ्याला उत्साह वाटेल अशा तऱ्हेच्या किमती देण्याकरता कृषी मूल्य आयोगाची स्थापना, या सगळ्या गोष्टी या 18 महिन्यात घडल्या. लालबहादूर शास्त्री गेले आणि त्याच्यानंतर इंदिरा गांधी आल्या. इंदिरा गांधींनी नवीन आधुनिक तंत्रज्ञानाची ते पिछेहाट केली ना, कारण ते शक्यही नव्हतं. पण कृषी मूल्य आयोग नेमल्यानंतर शेतकऱ्यांना उत्साह वाटेल अशा किमती मिळण्याचं जे काही धोरण होतं त्यामध्ये मात्र कुणालाही न सांगता काही घोषणा न करता हळूहळू बदल करण्यात आला आणि कृषी मूल्य आयोगावरती जी कृषी मूल्य आयोगामध्ये बाकीचे सदस्य काहीच नसत, एकच अध्यक्ष असत. अध्यक्ष म्हणून कुणाकुणाला नेमलं गेलं यांची जर यादी आपण पाहिली तर शेतकऱ्यांविरुद्धचा कट किती भयानक आहे हे लक्षात येईल. पहिले अध्यक्ष दातवाला, दुसरे अध्यक्ष लकडावाला, तिसरे अध्यक्ष धर्मनारायण, चौथे अध्यक्ष अशोक मित्रा आणि या सगळ्यांची साहित्य आपल्याकडे उपलब्ध आहे. माझ्या शेतकरी संघटना पुस्तकामध्ये दातवाला आणि लकडावाला यांची मी काही यांचे जे काही युक्तिवाद आहेत ते त्याच्यामध्ये सांगितले आहेत. धर्मनारायण, अशोक मित्रा आणि उघड उघड शेतीमालाला जितका जास्त भाव मिळेल
तितक्या देशातल्या गरिबांचे अधिक हाल होतील अशी भूमिका मांडणारे धर्मनारायण अशोक मित्रा हे नेमके निवडून निवडून शेतकरी विरोधी माणसं. ही कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष झाल्यानंतर शेतकऱ्यांना किमतीच्या बाबतीत काय न्याय मिळणार हे उघड. एवढंच नव्हे तर काही योजना अशा आखण्यात आला की शेतकऱ्यांना पाहिजे तर काही सोयी सवलती देऊ, त्यांच्याकरता रस्ते बांधायचे असले तर रस्ते बांधू, सहकारी संस्था उभ्या करायच्या असल्या तर सहकारी संस्था उभ्या करू, बँका उभ्या करू, बाजारपेठा तयार करू, त्यांना नवीन तंत्रज्ञानाची बियाणे देऊ, नवीन तंत्रज्ञानाला लागणाऱ्या सगळ्या वस्तू देऊ, प्रशिक्षण देऊ, प्रशिक्षण भेट योजना काढू. म्हणजे पायाभूत बांधणी इन्फ्रास्ट्रक्चर आणि तंत्रज्ञान व्यवस्था आणि तंत्रज्ञान आम्ही तुम्हाला तिथं वाटेल तितकं देऊ. का देऊ? हेशमनने असं म्हटलंय की शेतकरी हा जितकी त्याला व्यवस्था किंवा तंत्रज्ञान मिळेल तितकं उत्पादन काढतो, त्याला किंमत देण्याची आवश्यकता नाही, किंमत न देता सुद्धा तो उत्पादन वाढवतो, किंबहुना त्यातून तो त्याचं उत्पादन आणि त्याच्या किमती याचा काही संबंध नाही. मग या सगळ्या वादामध्ये 40 वर्षातल्या 3 घटक स्पष्ट दिसून येतात. शेतीच्या विकासाकरता काय काय आवश्यक आहे? एक तर व्यवस्था असली पाहिजे. शेती नुसत्या शेतीत होत नाही, शेतीपासून तयार होणारा माल, त्याला लागणारा माल आला पाहिजे, गेला पाहिजे, रस्ते असले पाहिजेत, रेल्वे असली पाहिजे, बाजारपेठ असली पाहिजे, पतपुरवठ्याची व्यवस्था असली पाहिजे, ही सगळी व्यवस्था लागतेच. त्याच्याबरोबर एक तंत्रज्ञानही लागत. जुन्या गावठी पद्धतीने शेती करून काही फार उत्पादन वाढू शकत नाही, पण व्यवस्था आणि तंत्रज्ञान यांच्या बरोबर शेतकऱ्याला उत्साह वाटेल अशी जर किंमत मिळाली नाही तर उत्पादन वाढतं किंवा नाही? हेशमन आणि बाकीचे जे काही अर्थशास्त्रज्ञ आहेत ज्यांच्या मते व्यवस्था जमीन बिमीन द्या, व्यवस्था द्या, तंत्रज्ञान द्या, म्हणजे शेतकरी गाढवासारखं पिकवतोय बघ, याला पहिला विरोध विचाराच्या पातळीवरती शेतकरी संघटनेने केला. शेतकरी संघटनेनी व्यवस्था किंवा तंत्रज्ञान यांचं महत्व कमी मानलं नाही, पण व्यवस्था आणि तंत्रज्ञान विकणारी पुष्कळ विक्रेते मंडळी बाजारात होती. व्यवस्था, तंत्रज्ञान आणि किमती यांच्यातलं निवड करायची झाली तर काय करायची? हा प्रश्न मूर्खासारखा आहे, पण आम्ही लहान असताना असा खेळ खेळायचो. एक मुलगा विचारायचा की एका बोटीमध्ये गांधी, नेहरू आणि सुभाषचंद्र बोस बसून चालले आणि ती बोट बुडायला लागली, तू कुणाला वाचवश? अशा तऱ्हेचा जर प्रश्न विचारला गेला तर कुणाला वाचवायचा असा जर प्रश्न आला तर व्यवस्था, तंत्रज्ञान आणि किमती याच्यापैकी किमती वाचवणं हेच महत्वाचं आहे. तुम्ही व्यवस्था आणि तंत्रज्ञान दिली तरी ती भाकड वाहतील, गुदाम बांधून दिली भाकड वाहतील, पण जर का शेतकऱ्याला उत्साह वाटेल अशा तऱ्हेच्या किमती मिळाल्या तर तो उत्पादन वाढवेल. एवढंच नव्हे तर उत्पादन वाढवण्याकरता जी काही व्यवस्था आणि जी काही तंत्रज्ञान आवश्यक आहे ती सुद्धा स्वतः तयार करून घेईल, त्याच्याकरता बाहेरून कोणी व्यवस्था आणि तंत्रज्ञान येऊन करून देण्याची आवश्यकता नाही. तर जगापुढचा सगळा अन्नधान्याचा जो प्रश्न आहे तो कसा काय सोडवायचा? 40 वर्ष तिसऱ्या जगातल्या देशामध्ये अन्नधान्याचा आणि विकासाचा प्रश्न समोर आहे. सर्व देशांनी व्यवस्था वाढवण्याचे प्रयत्न केले, तंत्रज्ञान वाढवण्याचे प्रयत्न केले. व्यवस्था आणि तंत्रज्ञान वाढवणं हे एका दृष्टीने सोयीचं. व्यवस्था आणि तंत्रज्ञान वाढवायची म्हणजे शेतकरी उत्पादन वाढवतो, याच्या बरोबर व्यवस्था आणि तंत्रज्ञान वाढवताना जो काही पैशाचा खर्च होतो त्याचा सगळ्यात जास्त फायदा हा मुळी पुन्हा कारखानदार आणि शहरातली लोक यांच्या नातेवाईकांना संबंधितांनाच होतो. पाणी आम्ही शेतकऱ्यांना देतो म्हणायचं, पण कॉन्ट्रॅक्ट हिंदुस्थान कन्स्ट्रक्शनला, त्यामुळे त्याच्यामधला प्रत्यक्ष सगळ्यात मोठा फायदा हा इंडियातल्याच लोकांना होतो. खत औषधं आम्ही तुम्हाला पुरवतो, पण ONGC मध्ये काम करणारी माणसं काही शेतकरी मंडळी नाही, ते पैसे जे मोठ्या प्रमाणावरती जी गुंतवणूक होते रस्त्याची म्हणा, बांधकामाची म्हणा, ती सगळ्या बँका ज्या तयार होतात, बाजार व्यवस्था जी तयार होते, त्या सगळ्या व्यवस्थेमध्ये
शेवटी प्रत्यक्षामध्ये सगळ्यात जास्त फायदा कोणाला होतो तर तो बिगर शेतकरी समाजाला होतो. त्यामुळे शेतकरी वर्गाचं नाव घ्यायचं, शेतकऱ्याचं कल्याण करायचं, असं कल्याण करायचं आहे असं म्हणायचं आणि प्रत्यक्षामध्ये कार्यक्रम असे हाती घ्यायचे की ज्याचा फायदा हा प्रत्यक्ष शेतकऱ्याच्या ऐवजी बिगर शेतकरी समाजालाच मिळेल आणि शेतकऱ्याला व्यवस्था आणि तंत्रज्ञान दिलं म्हणजे तो उत्पादन वाढवेल असं म्हणत राहायचं. पण ह्या प्रयोगाचा 40 वर्षामध्ये पराभव झाला. देशात सगळ्या शेतकऱ्यांना सगळ्या जगाला जर पुरेसं खाऊ घालायचं असेल तर काय करावं, विकासाचा प्रश्न वगैरे औद्योगिकरण भांडवल हे सोडून द्या, पण सगळ्या जगाला खाऊ घालण्या इतकं पुरेसं धान्य तयार व्हायचं असेल तर त्यात मोठी अडचण काय, त्यात मोठी अडचण अशी आहे की सोन्याची अंडी घालणारी कोंबडी कापून खाण्याचा प्रयत्न थांबला पाहिजे. तिच्या अंडा पोटात खूप अंडी आहेत म्हणून तुम्ही कापून खाल्ली तर ती अंडी मिळायची नाही तर काहीच मिळायचं नाही. या अंडी घालणाऱ्या कोंबडीला खाऊ घालण्याचा जर कोणी व्यवस्था केली, जो अन्नधान्य पिकवतो त्याला उपाशी व्हायला लागणार नाही अशी जर वेळ लागली तर तो उत्साहाने अधिक पिकवेल. अधिक पिकवल्यानंतर आपल्या हाती काही भांडवल किंवा बचत राहते असं म्हटल्यानंतर तो स्वतः व्यवस्थाही वाढवेल, संशोधनही करेल, नव्या नव्या पद्धती अवलंबेल, नवनवं तंत्रज्ञानही शोधून काढेल. देश किंवा जग उपाशी राहत आहे याचं प्रमुख कारण असं की आपण अन्नदात्याला उपाशी ठेवतो आहोत. अन्नदात्याला जर उपाशी ठेवलं नाही तर जगाला खाऊ कसं घालावं हा प्रश्न काही फारसा राहणार नाही असा या लेखाचा मत. शेतकऱ्यांची बाजू मांडणार प्रतिनिधी चीन मध्ये शेतकऱ्यांची बाजू मांडण्याचं काम फार वेगळ्या पद्धतीने त्याच किती जरी समर्थन केलं तरी चीनी गुरु घासायला काय फारसा राहिला की तिथले शेतकरी कदाचित जास्त प्रभावीपणे त्यांची बाजू मांडतात. जेव्हा स्वातंत्र्य मिळालं तेव्हा मँचेस्टरच्या ऐवजी मुंबईचा फायदा होऊ लागला असं आपण म्हटलं, म्हणजे मँचेस्टरचा फायदा आपोआप थांबला का असा काही फायदा थांबला नाही. मँचेस्टरचा फायदा होतोच आहे फक्त दुसऱ्या महायुद्धाच्या शेवटापर्यंत गोऱ्या इंग्रजाचा हितसंबंध बदललेला होता. पूर्वी कापूस विकत घेऊन कपडा विकण्यामध्ये त्याला स्वारस्य, दुसऱ्या महायुद्धामध्ये जे काही यांत्रिकीकरण करावं लागलं कारखानदारीमध्ये तिथल्या वाढ झाली ती पाहता कापड विकण्यापेक्षा कापड तयार करण्याची यंत्रसामुग्री आणि यंत्रसामुग्री तयार करायची यंत्रसामुग्री आणि ती यंत्रसामुग्री तयार करण्याकरता लागणारे धातूंचे कारखाने वगैरे हे विकण्यामध्ये त्याला जास्त स्वारस्य तयार झालं. त्यामुळे साम्राज्याच विसर्जन करून हिंदुस्थानातून निघून जाणे हे सगळं जे विधुकुटीच नाटक. तुम्ही अशा तऱ्हेचा नियोजन तयार करा, आम्ही तुम्हाला मदत करू, आम्ही काही झालं तरी कॉमनवेल्थ मध्ये राहूच राहू, तुमचे आमचे मैत्रीचे संबंध टिकले पाहिजे. हे ही सर्व राजकीय परिभाषा ही ज्यांच्या हाती सत्ता आली त्यांच्या हातामध्ये आणि ज्यांच्या हातून सत्ता गेली त्यांच्यामध्ये मुळात संघर्ष तो नव्हता स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये ज्यांच्या व्यक्ती माणसं खुशी गेली किंवा ज्यांनी खरं बलिदान केलं त्याला किंवा त्या प्रकारच्या प्रवृत्तीला एक प्रकारे इंग्लंड काही काळ चालून वैभव जाहीर करणं हे देशाच्या विकासाच्या दृष्टीने सुद्धा जास्त योग्य वाटतात, आपली घराची प्रगती जास्त राहील. पण आधीच स्वातंत्र्याची जबाबदारी न पेलणारी माणसं दिल्लीमध्ये म्हटल्यानंतर नेहरूंनी जवळजवळ माउंटबॅटनला तुम्ही पुन्हा सत्ता हाती सांभाळा असं म्हणण्याची वेळ आली आणि या घबराटीमध्ये
इंग्लंडला पण आता आणखी नाखुश करतात असं त्याचं राजकीय तत्वज्ञान नाही. पण मुळामध्ये दोघांच्या हितसंबंधामध्ये संघर्ष राहिला नव्हता. तुम्ही आता इथं कापड तयार करायला सुरुवात करा, आम्ही तुम्हाला तिथे यंत्रसामग्री असेल ते देऊ, त्याच्या पुढची यंत्रसामग्री देऊ, त्याच्या पुढची यंत्रसामग्री देऊ. पण इंग्लंड सारख्या किंवा अमेरिकेसारख्या देशामध्ये सगळेच कारखानदार यंत्रसामग्री पुरवणार नव्हते. इथं जे काही त्याच्या विरोधी गट होते त्या गटांची बाजू मांडण्याचा त्या गटांच्या वतीने बोलणार, त्या गटांच्या वतीने हिंदुस्थानातल्या किंवा तिसऱ्या जगातल्या शेतकऱ्यांची बाजू मांडण्याचा थोडा प्रयत्न की ज्यांना हिंदुस्थानामध्ये ग्रामीण पातळीवरती अर्थविकासाची जर मांडणी झाली असती तर जास्त उपयुक्त झालं असतं, किंवा मुद्दा आपल्या समोरच्या प्रतिस्पर्ध्याचं जास्त नुकसान झालं असतं असं वाटलं असतं. अशा वर्गातनं या चळवळी निघतात. उदाहरणार्थ प्रदूषणाला विरोध, हे जे सगळं तत्वज्ञान आहे हे विकसित देशामधल्या ज्यांना यंत्रसामग्री किंवा विकायची असे जे काही आमचं आर्थिक संबंध आहे ज्यातून हे प्रदूषणाचं तत्वज्ञान झालं आणि ही मंडळी उघडवून आमच्या देशातल्या प्रदूषणाविषयी बोलणाऱ्या लोकांना सरळ परिचित करू जे काही वादच नाही आहे. अशा प्रकारचं तत्वज्ञान मायकेल लिप्टन, त्याच्यानंतर शुल्ट्स, how the other half dies चांगल्यापैकी हिंदुस्थानामध्ये आता आम्ही त्याला लुधियाना स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स म्हणजे बाकी ते दाखवाला लकडावाला म्हणजे करून दिलं. तर पंजाबमध्ये ज्यांनी काम करून प्रत्यक्षामध्ये पंजाबमध्ये